नमस्ते. आज मी कांद्याचे पकोडे म्हणजे कचोरी बनवते. आता तुम्ही भजी पण म्हणू शकता, पण मला भजी सारखं नाही करायचं आहे, त्याला कचोरी करायची आहे. कचोरी सारखी करायची आहे आणि तो नाश्त्याची रेसिपी आहे. आपण समजा आपल्याकडे काहीच नसेल ना करायला, तर आपण असा नाश्ता करू शकतो. नाश्त्यासाठी आहे. आता मी तुम्हाला दाखवते. हे 4 कांदे कापून घेतले असे. हे बघा, असे मी 4 कांदे घेतले. आता पहिला मी कांदा घेते. आता हा कांदा आहे ना, पहिला असं जरा चुरून घ्यायचा, म्हणजे शिंगल करायचा. चुरल्यामुळे काय होतं माहितीये का, तो नरम पडतो जरा आणि त्याला पाणी सुटतो ना. असं चांगला जोर लावून चांगला असं मळून घ्यायचा. आता इथे कांदा बघा चांगला चुरून घेतलाय. आता मी त्याच्यामध्ये आहे ना काय काय साहित्य मिक्स करते बघा. इथे मी आलं घेतलंय बारीक करून. डोळे माझे झोंबलेत बघा त्या कांद्याने. कापताना नाही एवढे झोंबले, पण आता चुरल्यावर झोंबले. हा, 1 चमचा आलं घेतलंय बारीक चेचून घ्यायचा तुकडे करून. थोडीशी कोथिंबीर, मिरची 1 चमचा बारीक करून, आणि आपलं कढीपत्त्याची पण पानं बारीक करून घ्यायची 1 चमचा. आपल्याला थोडा जिरा घ्यायचा आहे, पण जिऱ्याची डबी मी विसरली आहे. विसरले म्हणजे आहे इकडेच. थोडासा जिरा घ्यायचा 1/2 चमचा. आता त्याच्यामध्ये लाल मिरची मसाला अर्धा चमचा घ्यायचा. हा, चमचात काढून घेतलाय ना. आणि थोडासा 1/2 चमचा कमी बेकिंग पावडर. आता याला आपल्याला असं जरा चुरून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. एक सुगंध येतो ना त्याला वेगळा. हां, आपले कसे कांदे आता भरलेले असतात ना, आपल्याकडे कांदे असतात, भाजी काय भेटत नाही आपल्याला ना, तर आपण असं काहीतरी कांद्याची रेसिपी बनवायची नाश्त्यासाठी. आता याच्यामध्ये मी 3-4 चमचे आहेत ना, मी मापून दाखवते. तांदळाचं पीठ घेतलंय. कशाला तांदळाचं पीठ? हे तांदळाचं पीठ याच्यामध्ये घ्यायचं. आपल्याला नाश्ता बनवायचा आहे ना. 2-3-4 चमचे घेते आधी. अच्छा. आणि 1 चमचा पहिला बेसन घेते. ज्यांना बेसन जास्त चालत नसेल तर ही रेसिपी बनवू शकता ना. हो, भजीमध्ये कसं जास्त बेसनच असतं ना. हा, ते भजी बेसनचीच असते. आणि हे आपल्याला नाश्ता करायचा आहे ना, काहीतरी वेगळं. अजून 1 चमचा घेते. म्हणजे तुम्हाला अंदाज तुम्हाला लगेच क्लिअर होईल तिकडे. आणि हे म्हणजे तुला कसं समजलं की आपल्याला जास्त लागलंय? म्हणजे का असं आपण जेव्हा मिश्रण करतो ना तयार, तेव्हा आपल्याला जरा कांदा वेगळा वाटतो. हा, आणि आपल्याला अजून 1 चमचा बेसन घेते. मी बरोबर मापाचं घेतलंय. आता आपलं मिश्रण कसं झालंय बघाय ना, जरा कांद्यामध्ये पीठ चढलंय ना. हा, म्हणजे जरा वरती पीठ आलं पाहिजे, असं झालं पाहिजे का? हा. आता याच्यामध्ये आपल्याला जरा पाणी घ्यायचं आहे. तू पाणी देतो मला? कुठे पाणी? ह्याच्यातलं ना. पाणी चालत आलेलं आहे. आता थोडं पाणी टाकून आहे ना, आपल्याला घट्ट गोळा करायचा आहे. तेवढंच पाणी टाकून एवढं झालं नाही. हा, जरा थोडाच पाणी टाकायचं, म्हणजे एकदम पातळ नाही आपल्याला करायचं आहे. आपण आता पोळीचा गोळा करतो ना चपातीचा, तसं करायचं आहे बघ. नाश्ता आपला सोपा आहे की नाही? हो. आता आपण काय करायचं, आता हे ठेवायचं वगैरे नाही. अच्छा. हा, लगेच बनवायचं. असे त्याचे गोळे करायचे, छोटे मोठे. नाश्ता ह्याच्यापेक्षा छोटे करू का? हा, छोटे करायचे अक्षा. हा, मग छोटेच करते जरा. का माहिती का छोटे सांग? फ्राय करायला पण बरे ना, खायला पण आणि जेवढे जाड असतात ना ते आतमध्ये त्याच्या ना मजा नाही. हा, हे कच्चे नाही राहणार आहेत. नाही, तरी पण ना कुरकुरीत खायची जी वरची कोटिंगची मजा आहे ना, खूप मस्त वाटतं. आता हे पहिला मी चटणीच्या भाजून घेते, म्हणजे वाटायला लागेल ना. मीठ पण नको ना? मीठ चटणीत लागणार आहे बघू. लागेल.
आता इथे मी अशी कचोरी करून घेतलेली आहे, गोळे केले आहेत बघा, असे छोटे छोटे करायचे. आता हे आपल्याला ना तळून घ्यायचे आहे, पण पहिलं काय करते माहितीये का, ह्याच्या आधी मी तुम्हाला चटणी बनवते, कारण चटणी आहे ना फ्राय करून ती थंड करायला लागेल, त्याच्यानंतर ती आपल्याला वाटायची आहे. हा, मग नंतरच आपण हे पकोडे तळूया ना, कचोऱ्या. बरोबर. मला सवय झाली ना पकोडे करायची, कचोरी. आता जरा साईडला ठेवते आणि इथे मी सर्व आहे ना हे भाजून घेते आणि काय काय घेतलंय ते पण दाखवते. थोडा तेल टाकते तव्यामध्ये. आता इथे मी बघा 1 चमचा चण्याची डाळ घेतली आहे, 1 चमचा उडदाची डाळ, थोडीशी चिंच घेतली आहे, अर्धा कांदा घेतलाय, 3-4 लसूणच्या पाकळ्या छोट्या छोट्या आहेत, 2-3 लाल मिरची घेतली आहे, सुकी लाल मिरची. आता आपण त्याच्यामध्ये पहिलं चण्याची डाळ टाकूया. काविता नाही घेतले ढवळायला. हे सर्व आपल्याला आहे ना फ्राय करून घ्यायचं आहे. चण्याची डाळ थोडी फ्राय झाली ना, की कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये उडदाची डाळ टाकायची. उडदाची डाळ, चिंच नाही आपल्याला फ्राय करायची आहे, चिंच साईडला ठेवून द्यायची. आज हे तुम्हाला ताटामध्ये कमी नाही दिसणार. जर हे तळलेले असते तर आता एवढ्या कमी झाले असतील. हे ना, हे ऑटोमॅटिक ना असे 3-4 तुम्हाला कमी दिसले असतील. तर इथे डाळी बघा चांगले फ्राय झाले, लाल झाले. आता त्याच्यामध्ये आहे ना लसूण टाकते. लसूण टाकले, त्याच्यामध्ये कांदा टाकते. कांदा थोडा फ्राय झाला ना की त्याच्यामध्ये मिरची टाकायची, सुकी लाल मिरची. अर्धा मिनिटं मम्मीकडे फ्राय करते बघा. वा, याची चटणी पण किती छान होईल ना. पकोडे सोबत चटणी बिटणी असेल तर म्हणजे लयच मजा येते. म्हणूनच त्याच्याबरोबर आहे ना, कचोरी म्हटली तर त्याला चटणी पाहिजे ना. सॉस बरोबर तरी कशाला खायचं आहे, आपल्याला चटणीवाला येते बनवायला अशा कितीतरी प्रकारच्या. माझ्या चटणीच्या रेसिपी किती गेलेल्या आहेत. बाहेर पाऊस, आतमध्ये कचोरी, ते पण चटणी सोबत. वा वा, पाऊस पडणार आहे ना, म्हणून आपण पहिलीच आपली तयारी करून ठेवलेली बरी. हे सर्व साहित्य आणून ठेवा आणि एन्जॉय करा आमच्यासोबत. चांगलं फ्राय करायचं, घाई नाही करायची. मग आपल्याला मिक्सर लागेल ना. हो. आता इथे मी टोमॅटो टाकते. 1 टोमॅटो घेतलाय कापून. टोमॅटो पण त्याच्यावर चांगला फ्राय करायचा. हे सर्व हे तडक्याच आहे, चटणीचा तडका द्यायचा ना. हो हो, त्याचं आहे. थोड्याच येणाऱ्या दिवसात तुम्हाला आमच्या मिक्सरची पण एकदम फिक्स जागा दिसणार आहे. फिक्स. आता चांगला फ्राय झालाय. फ्राय झालाय आता बरोबर 2 ते 3 मिनिटानंतर. बघा आपला आता चांगला फ्राय झालाय बघा, मस्त. आता गॅस बंद करते आणि हे चटणीचं साहित्य काढून घेते प्लेटमध्ये. ही चिंच आहे ना, ही चिंच पण त्याच्याबरोबर वाटायची आहे. मग या प्लेटमध्ये मी हे साहित्य काढते. आपल्याला तर फॅन खाली थंड करायचं नाही, साधा करायचं नाही. ते आपले कचोरी करेपर्यंत होईल थंड. हा, कचोरी पर्यंत होईल. बरोबर आहे, म्हणून पहिले कचोरी नाही तळली आपण ना. आता हे थंड होणार तोपर्यंत. हे वाफ येते ना, आपण क्लोजअप बघितलं ना तर खूप छान वाटतं. बघा जरा, है ना. आता आपलं तेल तापलं काय बघायचं, पण जरासं त्याच्यातलं आहे ना जरा पीठ असं काढायचं बोटानी. तेल तापलं काय बघायचं. ते वरती आलं ना की तेल तापलं समजायचं, म्हणजे आपलं तेल तापलं नाही, ते खालीच बसलंय. आता त्याच्यामध्ये एक आपली कचोरी सोडायची. हे पण आपलं थंड व्हायला पाहिजे. साईड बाय साईड. किती थंड झालं. ऑलमोस्ट थंड व्हायला आलं. असं सोडल्या खाली जरा चिकटतात, पण ते निघतात. हो. आता जरा ढवळलं ना असं सारखं केलं की ते निघतात. हे बघ, पहिले 3 सोडले आपण, ते 4-5 म्हणजे हे तळायला आहे ना असे. आपलं पॅन असतो ना, पसरट पॅन असतो ना, त्या पॅन मध्ये तळायला चांगले, म्हणजे ते एकमेकांना चिकटत नाही. बरोबर. हा, आता मी पहिले 3 का सोडले, आपला हा तवा खोल आहे ना, मग त्याला एकमेकाला चिकटले तर. आणि हे कसे फास्ट गॅसवर आपल्याला फ्राय करायचे का कसे. मीडियम गॅसवर. तेल तापला ना की गॅस मीडियम करायचा. आणि हा कसा गॅस कमीच पेटतोय ना, कमी पेटतोय, म्हणून तसाच ठेवलाय. घालतायत बघ कसे वाटतायत ना कचोरी.
बाहेर पावसाची गडबड, इकडे आतमध्ये आपली कचोरी खाण्याची गडबड. खेळतात ते आतमध्ये हा है ना. हा हे बघ, असा कलर येईपर्यंत असे ढवळत ढवळत फ्राय करायचे, एका जागेवर सोडायचे नाही. बरोबर 2.5 मिनिटानंतर, हा. 2 ते 2.5 मिनिटानंतर काढलेले आहे ते. त्याला तेल पण नाही लागत आहे बघ, हम्म. सुके सुके येतात आहे ना. असे सर्व तळून घेते. असे तळून घेते. 1 2 3 4 हे किती आहेत? 3 6 7 एक टाक अजून. म्हणजे ही बॅच आणि ही बॅच, 2 बॅच 3 बॅच मध्ये, 2 बॅच मध्ये झाले है ना. पहिले मी 3 का सोडले म्हणजे आपल्याला बघायला पाहिजे ना. बरोबर आहे. नाहीतर ते चिकटलेत मग. तुम्ही का डायरेक्ट आता असं करू शकता एकत्र. हा. आणि टाकल्याच्या नंतर लगेच म्हणजे 2-3 सेकंद जरा असे हलवून बघायचे बघ. हे बघ निघलेत ना. हो हो. हे बघ जरा हलवायची, म्हणजे ते खाली जरा चिकटल्यासारखे वाटतात, पण ते चिकटत वगैरे नाही. नंतर ते असे एकदा हलवले ना की हे सतत ढवळत राहायचे. सगळीकडून ते गोल भाजले पाहिजे. आता याचा रंग बघा बघा. फर्स्ट कलर, चेंज इन कलर, फायनल कलर. हे पण साधं झालं. मी वाटून घेऊ. वाटून आता ह्याच्यात वाटताना पाणी टाकायचं आहे का. हा पाणी थोडं टाकायचं आहे. चला वाटून घेऊया आपण. आता इथे तू साहित्य सामान आणलेलं त्याच्यामधून एक आपण सामान वापरला काय, बेकिंग पावडर. बेकिंग पावडर याच्यामध्ये टाकली ना कचोरीमध्ये थोडीशी. आपल्याला कसं पाणी तर घ्यायचंच आहे ना, तर आपण ह्या ताटात घ्यायचं म्हणजे सर्व हे पण लागून येईल ना. चालेल ना असं. मसाला कशाला सोडायचा मी, कोणताही मसाला पण आहे ना. टाकू अजून. टाक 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 तेवढा. बस 1 पेला पण पाणी घेतलेलं आहे. मीठ टाक. चिंच टाकली. चिंच तर ऑलरेडी होती ना त्याच्यात. आता मीठ टाक थोडा. टाक बस ना. थोडा टाक. मला दिसलं नाही तरी. बस. आणि इथे मम्मीची 3rd बॅच चालू आहे. 3rd बॅच माझी आता संपायला आली आहे. इथे सर्व आपले कांद्याची कचोरी तयार झालेली आहे. आणि सारखे असे ढवळतच राहायचे असे, म्हणजे सगळीकडून त्याला कलर येतो चांगला. इथे गॅस पण ऑफ झालेला आहे. गॅस बंद केलाय. स्विच बटन ऑफ. इथे आपला मसाला बघूया आपण. जा सेम सेम. वा वा वा. चटणी तर बघू मी. रेडी आहे नाही. रेडी झाली आहे. आता ती काढायची आहे आपल्याला. अजून त्याला तडका. बापरे, म्हणजे मजा किती आलेला खायला. आता तडका द्यायचा आहे त्याला. तडका मारून. आज स्पेशल तडका देणार आहे मी. का माहितीये, कांद्याची कचोरी आहे ना, म्हणून त्याला तडका. नाही तर मी तुला माहिती आहे ना, मी चटणीला तडका देत नाही कधी कधी, म्हणजे जास्त तेलकट नको म्हणून. आज तर आपल्या इकडे पाऊस तर एकदम आवडीने पडेल. भरपूर पडतोय पाऊस आमच्या इकडे. तर आज पाऊस आवडीने पडेल. बोलतील वा वा वा, कचोरी बनवतात, चटणी बनवतात आणि ते पण तडका मारून बनवतात. आता चटणी आपली काढून घेऊया प्लेट मध्ये. आता इथे कसे बाउल वगैरे नाही आहेत ना, तर वांडी आपली मुंबईला आहेत. चटणी अशी गोष्ट आहे, चटणी असा पदार्थ आहे ना की जेवणाबरोबर असेल ना मम्मी, माझा जेवण जास्त जातो. बरोबर है ना. आता इथे आपल्या चटणी काढतात, आपण जरा टेस्ट करूया. गरम आहे, गरम आहे, गरम आहे. डू नॉट टच. हात मधलं गाव डेंजर आहे सध्या तरी. आता याच्यावरती मधोमध तडका ना. मधोमध तडका. जरा वीर कर ना त्याला. वीर मी करू का, तुझा हात दो. वीर करूया वीर. आता तुला माहिती आहे मी तडका कसा देणार आहे. कसा. चमच्यामध्ये. आपल्याला तडक्याचा भांडा नाही ना इकडे, मग मी चमच्यामध्ये तेल गरम करणार आहे. आपल्या तडक्याचा तो भांडा होता ना एवढा काला होता ना, भांडा आहे ना आपला तडक्याचा. आहे काय. इकडे नाही आहे, मुंबईला आहे. आता मी कसं करते बघ. आपल्याला तेल पण आपलं वापरलेलं तेल आहे ना त्याच्यातच घ्यायचं आहे आपल्याला. चमचा असा गरम करायला ठेवायचा आणि याच्यातलं थोडं तेल घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. 1 चमचा. हे बघ आहे ना, थोडं तेल घेतलं ना. आता त्याच्यामध्ये हे आपलं तडक्याचं साहित्य टाकायचं. थोडीशी उडदाची डाळ आहे, थोडीशी चिमटीभर, आणि थोडी पाव चमचा अर्धा चमचा आपल्या मोहरी घ्यायची.
आणि आपण तेलामध्ये ओतायची. आणि गॅस बंद करायचा. लक्ष ठेवायचं कारण तेल पण पेटतं कधी कधी. हा. वा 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 वा. आता जरा जरा क्लोज करून टाक, जरा टाक. वा वा वा, हे बघा थोडासा तडका द्यायचा. क्लोजअप छान वाटतं ना. हा. आता? आता ढवळायचं. अभी मिलन की बारी आ गई है. आता सर्व करायची वेळ आली आहे. जी सर्वात इम्पॉर्टंट आहे. प्लेट मोठी होते बाबा. अशी कचोरी ठेवून बसते त्याच्यात. वाह, ये मैं क्या देख रहा हूँ. ये क्या है. कोणाच्या लग्नात हे स्पेशल डिश. वहा का भारी वाटतंय रे. ही आपली चटणी कचोरी आहे. चला ही पहिली प्लेट तुम्ही खायला सुरुवात करा. येस. बाहेर पाऊस मस्त पडतोय. पावसाची मजा घ्या कांदा कचोरी बनवून. आपला डब्बा पॅक झालेला आहे आणि हे आपल्या काव्याच्या घरी जाणार. काव्य आता नाही आहे, पण काका काकी आहेत ना, ती करते ना टेस्ट. खाऊ दे ना गरम गरम आहे. गरम गरम बघू दे कसं नवीन झालं. काहीतरी. नवीन नवीन. आपण इथे आल्यापासून नवीन वेगळं बनवलं आजच. हां तर देऊन ये पटकन. चला. आणि फोन नंतर कर त्यांना पहिला. फोन करूया नंतर, कारण बाहेर पाऊस आहे. नंतर तुम्हाला टेस्टिंग करून पण दाखवतो. हा. बघा मम्मी बघा हातात काटा घेऊन आलेली आहे आणि मी रॉयल डिश घेऊन आलेलो आहे. आता आपण सर्वात आधी आपली कचोरी तोडून बघूया क्लोजअप मध्ये आणि त्यानंतर मी तुम्हाला खाऊन पण दाखवेन. प्लेट आपली रेडी आहे, कचोरी पण रेडी आहे. बाहेर पाऊस पडतोय. आता मी तुम्हाला बघा कचोरी बघा तोडून दाखवतो. झूम आउट नाही झाले पाहिजे, फोकस असला पाहिजे. वा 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 वा. का मी कसं वाटतं बघ. छान वाटतंय ना. हो हे बघा. आणि तोडल्या तोडल्या आता सुगंध आलेला आहे छान एकदम. हा. इथे आपली रेसिपी, इथे आपले शेफ आणि बाहेर आपला पाऊस दाखवतो बघा. वा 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 वा. आणि वातावरण एकदम थंड झालेलं आहे. पाऊस बघा. आता खाऊन दाखव त्याच्यावर माहिती कसं पडेल. मला लक्षात तिकडेच होतं. आता जे आपण तोडलं होतं ना तेच घेतलं मी. प्लेट पण घेऊया वरती. घे. तुम्हाला दिसणार कसं खाताना. सर्वात आधी तर असंच खाऊन बघूया. पडला कुरकुरीत झालाय. गरम कचोरी आणि चटणी. वा. कांदा लागतो काय. कांदा दर बाईटला कांदा चर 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 होत. हा. आणि खरं म्हणून काय टेस्ट झाली आहे. चटणी कशी आहे. लय भारी. मुद्दाम नको सांगू. मुद्दाम सांगा. मजा घेते मजा घेते. हा. पावसाची मजा घे. बाहेर वातावरण एवढं थंड आणि आतमध्ये रेसिपी एवढी भारी. गेल्या वर्षी माहितीये तुला मला आठवण झाली आता. गेल्या वर्षी मी पावसामध्ये पहिल्या पावसामध्ये काय बनवलं होतं. गव्हाच्या पिठाची भजी. आता तुम्ही पण सर्च करा गव्हाच्या पिठाची भजी. गेल्या वर्षी पावसामध्ये बनवलेली एक नंबर लय मस्त झालेली. तसे आता मी बनवली आहे कांद्याची कचोरी. कचोरी एकदम भारी झाली आहे. भारी झाली आहे. आणि चटणीमध्ये पण आपण हे टाकले ना आंबट झालेले. चिंच टाकली चिंच टाकली ना? टोमॅटो टाकलेला आहे. वा. एक ओव्हरऑल रेसिपी. आणि म्हणतात ना कोण स्पेशल माणसं घरी येणार असतील ना, किंवा नातेवाईक किंवा आपले कोण खास माणसं किंवा आपले बॉस किंवा आपले सर किंवा तुम्ही, तर तुमच्यासाठी ही स्पेशल रेसिपी खूप म्हणजे खूप छान झाली आहे. रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्कीच सांगा. आणि एफर्ट्स लागतात रेसिपी बनवायला, तर ते तुम्ही अप्रिशिएट केलं पाहिजे. कसं करणार ते म्हणजे मम्मी मेहनत करते, आम्ही इकडे मेहनत करतो, त्या तुम्ही आम्हाला हेल्प कशी करू शकता. व्हिडिओला लाईक करून, दुसरी गोष्ट व्हिडिओला शेअर करून, म्हणजे आम्हाला अजून उत्सुकता येते है ना. रेसिपी एकदम छान आहे. तुम्ही नक्कीच बनवून बघा. आणि एवढे तर मी खाणार नाही. लगेच उचला एक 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 करून ह्याच्यात मी दोन तीन खाईल. आणि व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला पण थँक्यू. कधी कधी तुम्हाला थँक्यू बोलायचं आम्हाला राहून जातं, कारण तुम्ही पण एवढ्या एफर्ट्स म्हणजे आवडीने एवढं बघताय ना. तुम्ही बघताय म्हणून आम्ही बनवतोय. असं झालंय ते उलट. आणि आम्हाला अजून तुम्ही बघितल्यामुळे, तुम्ही कमेंट केल्यामुळे आणि एवढं सर्व सपोर्ट केल्यामुळे आम्हाला एनर्जी येते ते. आणि त्यामुळे माझा जास्तच फायदा होतो की मला जास्तीत जास्त खायला मिळतं वेगवेगळं.